ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। नम ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिन्धु दीनबन्धु जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्तकाञ्चन गौराङ्ग राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्रीकृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। प्रथम आपण श्रीला प्रभुपादांना दंडवत प्रणाम करून त्यांचे आशीर्वाद घेऊया। श्री श्री राधा गोविंदांना सुद्धा दंडवत प्रणाम करून त्यांचे आशीर्वाद घेऊन हे अध्ययन सुरू करूया। नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, या दोघांनाही माझं वंदन। आता आपण चालू करूया। आता आपला 6वा अध्याय आपण चालू करणार आहोत, भक्तिमय सेवा करण्याचा मार्ग। आतापर्यंत आपण बघितलं, श्रील रूप गोस्वामींनी आपल्याला सांगितलं भक्तीची कोणती गुणवैशिष्ट्ये आहेत। आता तुम्हाला आठवतंय एखाद दुसरं? सांगा बरं। दुसऱ्या अध्यायात आपण डिटेलमध्ये बघितलं भक्तीची गुणवैशिष्ट्ये कोणती आहेत। एखादं तरी आठवायला पाहिजे। सॉरी, हे याच्यात पहिल्या अध्यायात सांगा बरं मला। काय येते? कोणीच नाही? राजेंद्र पाटील प्रभूजी। भक्ती शुभदायक असते बरोबर। आणि सर्व प्रकारच्या भौतिक क्लेशातनं त्वरित मुक्तता करते। बरोबर। भक्ती आध्यात्मिक सुख प्रदान करते बरं। आणि भक्ती दुर्लभ असते अत्यंत। बरोबर आहे। आणि भगवानांना आकर्षित करण्यासाठी ते भक्ती एकमेव साधन आहे। बरोबर, खूप छान। तर आता आपल्याला भक्तीचे जे गुण आहेत आणि भक्ती केल्याने आपल्याला काय काय मिळतं हे सगळं आपण पहिल्या अध्यायातच शिकलो। पण मग नेमकी भक्ती कशी करायची हे इथपासून 6व्या अध्यायापासून सुरू होतं। काय करायचं आणि काय करायचं नाही
6वा, 7वा आणि 8वा अध्याय याच्यावर आपल्याला भर देऊन सांगतो की काय करा, काय करू नका. तर हे जे आपल्याला रूप गोस्वामी सांगतायत की भक्तीमध्ये काय कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, कुठल्या गोष्टी करायच्या नाहीयेत, तर ते त्यांनी कुठल्या ग्रंथातून घेतलंय, तर हरिभक्ती विलास या ग्रंथातून घेतलंय. मग हरिभक्ती विलास हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? हा सनातन गोस्वामींनी केलेला आहे. आणि सनातन गोस्वामी रूप गोस्वामीचे मोठे भाऊ होते आणि त्यांना चैतन्य महाप्रभूंनी जवळजवळ 2 महिने आत्मज्ञान दिलं. आणि हे जे सगळं त्यांनी जे चैतन्य महाप्रभूंनी जे ज्ञान दिलं ते सनातन गोस्वामींनी सगळं लिहून काढलं. आणि त्या ग्रंथातून रूप गोस्वामींनी आपल्याला 6वा, 7वा आणि 8वा अध्याय त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय नेमकी भक्ती कशी करायची आणि कशी करायची नाही हे पण सांगितलंय. तर साधना भक्तीमध्ये त्यांनी 64 गोष्टी सांगितलेल्या आहेत, 64 आयटम्स. आणि 64 आयटम्स मध्ये त्यांनी विभागणी केलेली आहे. जे मुख्य गोष्टी आहेत त्या 20 आहेत आणि ज्या आणि ऍडिशनल आहेत त्या 44 आहेत. बरं, आता हे जे 20 आहेत त्या 20मध्ये प्रवृत्ती आणि निवृत्ती असं आलंय. प्रवृत्ती म्हणजे ज्या गोष्टी आपण करायच्या आहे, निवृत्ती म्हणजे ज्या गोष्टी करायच्या नाहीये. मग परत 44 आयटम्स मध्ये त्यात परत त्यांनी सांगितलंय साधना कशी करायची. आणि याच 44 जे आहे ते हे त्यांनी जे सांगितलेले साधना कशी करायची. आणि शेवटचे जे 5 आहेत ते म्हणजे हे आपण म्हणूया 39. आणि मग उरलेले जे 5 आहेत ते 5 ज्या 5 आयटम्स जे आहेत ते अतिशय पोटंट आहेत. त्याच्यामध्ये खूप शक्ती आहे. त्या आपण जितकं आपल्याला जमेल तितकं आपण त्या गोष्टी करायच्या किंवा पाळायच्या. मी जरा स्क्रीन मोठी करते. स्क्रीन का शेअर होत नाहीये? 1 मिनिट हा. मी परत जरा स्टॉप शेअर करते आणि परत शेअर करते. आणि हम्म. ठीक आहे, असंच ठेवते कारण हे एनलार्जच होत नाहीये. विजिबल आहे मॅम. विजिबल आहे ना? हो, रीड करू शकतो आम्ही. तर आता नेमकी आपण साधना भक्ती कशी करायची. तर आता मी तुम्हाला इथपर्यंत आले की हे जे 64 प्रकाराने आपण भक्ती करू शकतो त्यापैकी 20 आणि 44 अशी त्याची विभागणी केलेली आहे. तर हे जे पहिले 20 आहेत
त्याच्यामध्ये जे पहिले 10 आयटम्स आहेत ते म्हणजे प्रवृत्ती, म्हणजे कोणत्या गोष्टी करायच्या, आणि 11 ते 20 आहेत ते म्हणजे कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत. हा, आणि ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, स्वीकारायच्या आहेत, त्या आपण जेव्हा स्वीकारतो तेव्हा आपलं एक भक्तीसाठी किंवा भक्तिमय सेवेसाठी आपलं फाउंडेशन खूप खूप स्ट्रॉंग होतं. हा, आणि यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलंय की सर्वात पहिला जो त्यांनी आयटम दिलेला आहे तो त्यांनी सांगितलंय प्रामाणिक आध्यात्मिक गुरुच्या चरण कमळांचा आश्रय घेणे, म्हणजे गुरुपादाश्रय. तर हा इतका महत्वाचा आयटम आहे, कारण गुरु आपल्याला सांगतात की तुम्ही साधना कशी करायची, ते हळूहळू आपल्याला गाईड करतात की असं करा, तुम्ही असं करा. आणि त्याच्या नंतरचा सुद्धा म्हणजे पहिले 3 जे आहेत ना ते गुरूंशी निगडीत आहे. आध्यात्मिक गुरुद्वारे दीक्षित होणे आणि त्यांच्याकडून भक्तिमय सेवा कशी करावी हे जाणून घेणे. त्याच्यानंतर आध्यात्मिक गुरुच्या आज्ञांचा आपण स्वीकार करणे, त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवणे, त्यांच्यावर पूर्ण भक्ती असावी आपली. आणि हे मुख्य जे 3 आयटम्स आहेत ते जर आपण केले नाही तर पुढचं आपण काहीच करू शकणार नाही. तर हे पहिले 3 जे गुरुशी निगडीत आहेत ते आपल्याला पहिल्यांदा स्वीकारावे लागतात. मग हे जे उरलेले 44 आहेत, या 44 जे आयटम्स आहेत त्यात पहिले जे 21 ते 59 आहेत त्याच्यामध्ये त्यांनी रेकमेंडेशन्स केले की तुम्ही काय काय करू शकता, साधना भक्ती नेमकी तुम्ही करताना काय काय ऍडिशनल गोष्टी करू शकता. आणि मग त्याच्यानंतर 60 ते 64 त्यांनी सांगितलंय 5 गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या अतिशय इफेक्टिव्ह आहेत आपल्याला साधना भक्तीमध्ये. तर आता श्रील प्रभुपादांनी हे पण सांगितलेलं आहे की आता हे जे आयटम्स आहेत ना 64 आयटम्स त्यातले काही ऍक्च्युली मी तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवलंय बघा, की तुम्हाला कुठलं हे कुठल्या टॉपिकवर बोलायचंय. तर आता येत्या शुक्रवारी तुम्ही तयार आहात का? मला सांगा पहिल्यांदा. हो माताजी, चालेल. बरं, इतर जण? ते मागच्या वेळेला दिले होते तेच ना हो विषय? हो हो, हो, या मी आपल्या शुक्रवारी चालेल. ग्रुपवरही टाकलेलं हो आहे. चालेल, झालंय, होत आलंय. इतर राजेंद्र पाटील प्रभूजी, मी नाही अमृता बघितलं. माताजी, मीनल माताजी, मग तुम्हाला आणि वेळ पाहिजे का? हरे कृष्ण माताजी, सध्या तर जरा अवघडच आहे, पण प्रयास करते मी, शक्यतो तरी करेल. मग आता तुमचा L2 चा वर्ग L1 चालू आहे का? हा, सध्या L1 चालू आहे. आज मग 11वा L1 कधी संपते? आज 11वा अध्याय आहे आणि मग आता तरी आठवडा पुढचा राहील. ओके, मग त्याच्यानंतर आपण एक ठेवूया का तारीख? चालेल. हो हो चालेल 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 चालेल. नक्कीच. बरं, मग त्याच्यानंतर मी तुम्हाला 4-5 दिवस देते. हो चालेल. चालेल ना? हरे कृष्ण. बरं, तर हे जे श्रील प्रभुपाद काय सांगतात की समजा जर कोणी भक्ती करतय परंतु तो श्रुती स्मृती पुराण पंचरात्री यामध्ये दिलेले जे विधी आहेत त्या विधींचं जर तो पालन करत नसेल तर मग अशी भक्ती म्हणजे एक उत्पात आहे सोसायटीमध्ये. तर आपल्याला बरं, ही एक एक्स्ट्रीम झाली की म्हणजे एक व्हिम्झिकल स्वभाव जो असतो ना, माझ्या लहरीप्रमाणे मी अशी भक्ती करणार आहे. आणि काही श्रुती स्मृती पुराणातलं काहीही पाळत नाहीये.
हा, आणि दुसरा एक्स्ट्रीम बघा, एक भक्त आहे, तो अतिशय स्ट्रिक्टली सगळे रूल्स अँड रेग्युलेशन्स पाळतोय, पण त्याला आपण हे का करतोय याची समज नाहीये, अंडरस्टँडिंग नाहीये की हे असं आपण का करतोय. हा, तर मग अशी भक्ती सुद्धा केल्याने अशी भक्ती सुद्धा डिस्करेज केलेली आहे श्रीला प्रभुपादांनी. हा, आणि त्यांनी मग अॅनालॉजी दिलेली आहे की अ पर्सन डेकोरेटिंग अ डेड बॉडी, म्हणजे केवळ शरीर आहे म्हणून त्याचं डेकोरेशन करायचं हे चुकीचं आहे. तर बोथ एक्स्ट्रीम्स, म्हणजे एक जो आपल्या लहरीप्रमाणे वागतो, श्रुती स्मृतीमध्ये दिलेल्या कुठल्या गोष्टीचं पालन केलं नाही, आणि दुसऱ्या ठिकाणी खूप स्ट्रिक्टली एक माणूस सगळं नियम पाळतोय, पण मी हे का करतोय याचं त्याला ज्ञानच नाहीये. दोन्ही एक्स्ट्रीम्स आपल्याकडे असल्या नाही पाहिजे, आणि बोथ एक्स्ट्रीम्स आर डिस्करेज. त्याच्यामुळे आपल्याला काय करायला पाहिजे, रूल्स आणि रेग्युलेशन्स हे जे विधी दिलेले आहेत आपल्याला श्रीला प्रभुपादांनी, त्यांना आपण पाळलंच पाहिजे स्ट्रिक्टली, पण समजून आपण हे केलं पाहिजे. आणि या सर्वांच्या पाठीमागे काय एकच प्रिन्सिपल आहे, ते म्हणजे ऑलवेज रिमेंबर कृष्णा, नेव्हर फॉरगेट कृष्णा, हे पद्मपुराणात दिलेलं आहे. तर जेव्हा आपण या 64 आयटम्स ऑफ साधना भक्ती, हे जेव्हा आपण या 64 गोष्टींना शरण जातो, तेव्हा एक गोष्ट निश्चितच होईल की आपण कृष्णाचं सतत स्मरण करू. आणि इनिशियली बघा, जेव्हा आपण चॅन्टिंग करतो तेव्हा कधीतरी आपल्यामध्ये काही नेगेटिव्ह थॉट्स येऊ शकतात, पण आपल्याला दिसेल की जेव्हा या 64 आयटम्सना आपण शरण जातो तेव्हा हळूहळू आपल्याला आपला प्रोग्रेस दिसेल, मन एकाग्र होतंय ते दिसेल, मनामध्ये वाईट विचार येणार नाही, आणि अशा तऱ्हेने आपल्याला समजेल की हळूहळू आपला प्रोग्रेस होतोय, हे आपल्याला जाणवेल. हा, तर आता या सर्वांमध्ये आता जे शेवटचे जे 4 आयटम्स आहेत, 5 आयटम्स आहेत, ते मी तुम्हाला आता सांगते की ते अतिशय महत्वाचे आहेत. तर ते म्हणजे कोणते? एक म्हणजे चॅन्टिंग, एक म्हणजे आपल्याला श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय की आपण जप करायचा. त्याच्यानंतर डेटी वर्शिप, आपण श्रीकृष्णाची पूजा अर्चा करायची. त्याच्यानंतर आपल्याला श्रीमद भागवतम हे नेहमी आपल्याला ऐकायला सांगितलंय. इनफॅक्ट प्रत्येक इस्कॉन मंदिरामध्ये सकाळी एक तास श्रीमद भागवतम असतं आणि संध्याकाळी भगवद्गीतेवर लेक्चर असतं. तर भागवतम ऐकणं अतिशय फलदायी आहे. रोज तुम्हाला मंदिरात जाता येत नसेल तर तुमच्याच घरी जर तुम्ही भागवतमचा सेट आणला, आता मला वाटतं भागवतमचा जो सेट आहे त्याच्यामध्ये त्यांनी छोटी छोटी पुस्तकं केली आहेत, खूप पुस्तकं आहेत, छोटी आहे, म्हणजे जर तुम्ही कुठे जात असाल तर तुम्हाला ते कॅरी करायला सोपं पडतं, आपल्या बरोबर घेऊन जायला. तर ते आहे. मग त्याच्यानंतर श्रीमद भागवतम ऐकणं फार गरजेचं आहे. मग कुठल्याही धामामध्ये, म्हणजे उदाहरणार्थ द्वारका, वृंदावन, पुरी धाम, इकडे राहणं अतिशय फलदायी आहे.
तर असे त्यांनी 5 आयटम सांगितले आणि 5वा जो त्यांनी सांगितलाय तो म्हणजे साधू संघ. तर साधू संघ सुद्धा खूप महत्वाचा आहे. बघा, जेव्हा तुम्ही साधू संघामध्ये असता तेव्हा तुम्हाला इतर लोक सांगतात की आज म्हणजे कोणी सांगू शकेल बा इस्कॉन मँगलोरची इकडे भगवद्गीता फार छान सांगतात, तुम्ही हा 18 दिवसाची भगवद्गीता जरूर ऐका. किंवा ते सांगतात अमक्या अमक्या ठिकाणी आज राधानाथ स्वामी महाराजांचं लेक्चर आहे, तिकडे तुम्ही या. तर आपल्याला इन्फॉर्मेशन जी मिळते ना ती कृष्णाबद्दलचीच असते, भक्तांकडून. किंवा इकडे इकडे संकीर्तन आहे, इकडे इकडे आज उद्या न्यू इयर आहे, पण आज रात्री प्रभूजींनी एक मोठं संकीर्तन ठेवलेलं आहे. तर असं जेव्हा आपण साधू संघामुळे हा एक आपल्याला फायदा होतो की आपण ज्या माहीत नसलेल्या गोष्टी सुद्धा असतात त्या आपल्याला समजतात. आणि उदाहरणार्थ आपण म्हणतो की मी एकटी कशी जाणार किंवा मला कसं शक्य आहे, पण आपल्याला जेव्हा कंपनी मिळते तेव्हा आपण म्हणतो चला आपण जाऊया. तर अशा तऱ्हेने साधू संघ जो आहे तो अतिशय महत्वाचा आहे. एकच मिनिट. तर या ज्या 5 गोष्टी आहेत ना या अतिशय पोटंट आहेत, भयंकर शक्तिशाली आहेत की ज्यांनी आपली प्रगती खूप खूप जोरात होते, खूप रॅपिडली आपण ऍडव्हान्स होतो या स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस मध्ये. तर हे जे 64 आयटम्स आहेत त्याची विभागणी आपण बघितली. आणि आपण बघितलं की दोन्ही जे एक्स्ट्रीम्स आहेत ते दोन्ही एक्स्ट्रीम्स श्रीला प्रभुपादांनी डिस्करेज केले. जो लहरीप्रमाणे भक्ती करतो आणि जो स्ट्रिक्टली रूल्स अँड रेग्युलेशन्स पाळून भक्ती करतो, पण त्याला काही समजच नाहीये की आपण हे का करतोय. तर आता आपण जरासं आणि पुढे जाऊया. आता इकडे त्यांनी सांगितलंय की काय काय आपण केलं पाहिजे. तर आपल्या आता पुस्तकातून कोण वाचेल मी तुम्हाला सांगते. माझ्या पुस्तकात पेज 57 आहे, सेकंड पॅरेग्राफ. की मी हे करू का, आपलं पुस्तक शेअर करते, थांबा. हे जरा मी स्टॉप शेअर करते पुस्तक. मी वाचू माताजी. थांबा थांबा, सगळ्यांना ते हे होऊ दे. तुम्हाला दिसतंय का स्क्रीन? दिसतंय दिसतंय. बरं, इथपासून कोण वाचतंय? ही मूळ तत्वे वा नियम अशा प्रकारे प्रस्तुत करण्यात येत आहेत. म्हणजे आपल्याला नेमकी भक्ती कशी करायची. तर हे पहिले 3 इतके महत्वाचे आहेत की ते जर आपण केले नाही तर उरलेले आपण काही करू शकत नाही. म्हणजे आपल्याला गुरूंचं मार्गदर्शनच नसतं. बरं, कोण वाचतंय?
मी वाचू. हा, वाचा. ही मूळ तत्वे वा नियम अशा प्रकारे प्रस्तुत करण्यात येत आहेत. 1. प्रामाणिक आध्यात्मिक गुरुच्या चरण कमळांचा आश्रय घेणे. 2. आध्यात्मिक गुरुद्वारे दीक्षित होणे व त्यांच्याकडून भक्तिमय सेवा कशी करावी याचे प्रशिक्षण घेणे. 3. आध्यात्मिक गुरूंच्या आज्ञांचा श्रद्धा आणि भक्तिपूर्वक स्वीकार करणे. 4. आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली महान आचार्याच्या चरण चिन्हाचे अनुसरण करणे. 5. कृष्ण भावनेमध्ये प्रगती कशी करावी या संबंधी आध्यात्मिक गुरुला प्रश्न विचारणे. 6. पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी कोणतीही भौतिक वस्तू त्यागण्यास तयार असणे. याचा अर्थ असा की ज्या वेळेस आपण श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्ये रत असतो त्यावेळी जे आपल्याला सोडण्याची इच्छा होत नाही ते आपण सोडले पाहिजे आणि जे आपल्याला स्वीकार करण्याची इच्छा नाही ते स्वीकारले पाहिजे. हरे 7. कृष्ण. हरे म्हणजे कृष्ण. आता उदाहरणार्थ एकादशीचा दिवस आहे. एकादशीच्या दिवशी आपल्याला रोज खायची सवय असते ना, पोळी भाजी भात आमटी. तर आपल्याला त्या दिवशी त्याचा त्याग करायचा असतो, पण आपल्याला ते हवं असतं जेवण. आपल्याला बघा, कुठलाही जीवात्मा आणि अन्नाचं एक क्लोज कनेक्शन असतं. हा, तर आपल्याला अन्न खायचं असतं, पण जेव्हा एकादशीसाठी कृष्णा प्रित्यर्थ आपण अन्न खात नाही, म्हणजे तोही एक तऱ्हेचा त्याग झाला. आणि आपल्याला कधी कधी असं होतं की आपण 16 माळा जप करतोय, पण एकादशीच्या दिवशी आपल्याला सांगितलेलं असतं ना की तुम्ही जास्त जप करा, जास्त चॅन्टिंग करा, जास्त राऊंड्स करा. मग ते आपल्याला करायचं नसतं. आपल्याला तितकाच वेळ तेवढा डिवोट करायचा असतो. तर हे जे आहे ना, हे जे आपलं तो एक याच्यात असा बॅलन्स आला पाहिजे की कृष्णाला काय आवडतं त्या गोष्टीच मी करणार आहे. अशा. बरं, तुम्हाला माहिती आहे का गुरु किती प्रकारचे गुरु आहेत? सांगा बरं मला. कोण सांगेल? शिक्षा गुरु आहेत आणि बरोबर. इतर पण बोला. आध्यात्मिक गुरु. बरं, आणि आणि माहित नाही. बरं, 4 प्रकारचे गुरु असतात. एक म्हणजे पाथ प्रदर्शक गुरु. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही रस्त्यावरून चाललेला आहे, तुम्हाला इस्कॉन टेम्पल कुठे माहित नाहीये, तर तुम्ही तिकडे कोणाला तरी विचारलं आणि त्यांनी सांगितलं हे बघ तू या बाजूनी जा, मग त्याच्यानंतर लेफ्ट टर्न कर, मग लगेच तुला मंदिर दिसेल. मग त्याला काय म्हणतात? पाथ प्रदर्शक गुरु. मग त्याच्यानंतरचा जो आहे गुरु ते शिक्षा गुरु. शिक्षा गुरु म्हणजे आपले सर्वांचे शिक्षा गुरु नामानिष्ठ प्रभूजी आहेत. ते काय करतायत? आपल्याला इन्स्ट्रक्शन्स देतायत. तुम्ही सकाळी मंगल आरतीसाठी या, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, तुम्ही भगवद्गीता आता लेवल 1 नंतर आम्हाला सोडू नका, लेवल 2 ला जा, मग लेवल 3 ला जा. म्हणजे ते काय करतायत? इन्स्ट्रक्शन्स देतायत आपल्याला. हा, ते झाले शिक्षा गुरु. शिक्षा गुरु नंतर दीक्षा गुरु. दीक्षा गुरु म्हणजे कोण आहे? जे आपल्याला दीक्षा देतात किंवा इनिशिएशन देतात किंवा आपल्याला मंत्र देतात. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे. आणि ते आपल्याला एक्सटर्नली सांगतात की तुम्ही भक्तिमय सेवा कशी करायची. आणि त्याचबरोबर तुमचा जो परमात्मा हृदयात राहतो तो चैत्य गुरु असतो. तो आपल्याला आतून स्फूर्ती देतो की तुम्ही असं करा, असं करा, म्हणून तो स्फूर्ती देतो. चैत्य गुरु म्हणजेच परमात्मा. तर एकदा शिला प्रभुपादांना कोणी प्रश्न विचारला की
Srila Prabhupada, how many pure devotees do we have in this movement? मग प्रभुपादांनी त्याला उलटा प्रश्न विचारला, हाऊ मेनी डिवोटीज आर देअर. म्हणजे त्यांनी असं म्हटलं की जितके डिवोटीज इस्कॉन मध्ये आहेत ते सर्व शुद्ध भक्त आहेत किंवा शुद्ध भक्ता होण्याच्या मार्गावर आहेत. बघा, म्हणजे इकडे गुरु जो आहे त्याचं खूप महत्व आहे आणि त्याच्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही. हा, आता पहिले आपले 7 झाले का वाचून? हा, आता 7वा. राजेंद्र पाटील प्रभूजी वाचता? हो हो. माताजी द्वारका चौथे गुरु राहिले ना, सॉरी चौथे गुरु राहिले ना. पाथदर्शक गुरु, शिक्षा गुरु, दीक्षा चैत्य गुरु गुरु. सांगितले ना, ओके चैत्य गुरु. ओके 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 सॉरी चैत्य गुरु. 7वा वाचा. 7वा, द्वारका किंवा वृंदावन सारख्या पवित्र स्थळी निवास करणे. 8, केवळ अत्यावश्यक गोष्टींचा स्वीकार करणे किंवा भौतिक जगाशी आवश्यक तितकाच संबंध ठेवणे. 9, एकादशी सारख्या तिथीला उपवास करणे. 10, वटवृक्षासारख्या पवित्र वृक्षांचे पूजन करणे. वैदिक साधना भक्ती करण्यासाठी या पहिल्या 10 गोष्टींचा स्वीकार करणे आवश्यक आहे. प्रारंभी जर एखादा नवदीक्षित भक्ताने वरील 10 तत्वांचा स्वीकार केला तर तो निश्चितच कृष्ण भावनेमध्ये चांगली प्रगती करू शकतो. म्हणजे आता इकडे बघा, या ज्या 10 गोष्टी झाल्या त्याला आपण प्रवृत्ती म्हणतो. आणि ज्या पुढील 10 गोष्टी आहेत त्याला आपण निवृत्ती म्हणतो. म्हणजे त्या आपण अजिबात करायच्या नाही. त्या आता मी तुम्हाला ज्या 10 आहेत त्या वाचा. काय आहे तिकडे स्लाइड मध्ये इंग्लिश मध्ये दिलेलं आहे ना, तर किती आपल्याला आपली भाषा मराठी असल्यामुळे हे वाचणं आपल्याला सोपं जातं. तर आता हे सुद्धा त्यांनी सांगितलंय, गुरूंबद्दल सांगितलंय आणि त्यांनी सांगितलंय इकडे मला वाटतं दुसरं जे हे आहे, एक मिनिट. आध्यात्मिक गुरुच्या आज्ञांचा श्रद्धा, भक्ती आणि भक्तिपूर्वक स्वीकार करणे. आणि जो आध्यात्मिक गुरु आहे त्यांना सुद्धा आपण खूप प्रेमाने सेवा केली पाहिजे आध्यात्मिक गुरूंची. आणि आता श्रीमद भागवतम मध्ये 11.17.27 मध्ये मी जो अनुवाद आहे माझ्याकडे इंग्लिश मध्ये, तो मी तुम्हाला वाचून दाखवते म्हणजे आपल्याला लक्षात येईल की आपण कुठे कमी पडतोय. द टास्क one carries out for one's guru must be done without overt expressions of exhaustion and effort. They should be done happily, enthusiastically, knowing that because Guru brings the disciple near to Krishna by Diksha Shiksha, he, म्हणजे the Guru, is dear to God and is like God's representative. Since the Supreme Lord includes all demigods, Guru, who is the representative of the Supreme Lord, is also considered as the representative of the demigods. तुमच्या आलं का लक्षात? हो. सर्वांच्या म्हणजे इतक्या दक्षतेने अतिशय जोमाने आपण गुरूंची सेवा केली पाहिजे. आता पुढे आता पुढचे एक मिनिट. आता पुढचे जे 10 आहे त्याला निवृत्ती म्हणतात. म्हणजे ज्या गोष्टी आपण स्वीकारायच्या नाही त्या कोण सांगू त्या कोण वाचू शकेल? कोण वाचेल? कोणी कोणाला नसेल तर मी वाचायचंय? वाचतो. कोणाला नाही वाचायचंय? मी वाचू? हा, वाचा. या पुढील उपदेश खालीलप्रमाणे आहेत.
एक, मनुष्याने अगदी काटेकोरपणे अभक्तांचा संग टाळला पाहिजे. 2, भक्तिमय सेवा स्वीकारण्यास इच्छुक नसणाऱ्या मनुष्याला उपदेश देऊ नये. 3, प्रचंड प्रमाणात खर्च करून मंदिर किंवा मठ बांधण्यास उत्सुक असू नये. 4, आपण अनेक ग्रंथ वाचण्याचा प्रयत्न करू नये. तसेच श्रीमद भागवत किंवा भगवद्गीता यांच्यावर प्रवचने देऊन त्यावर चरितार्थ चालवण्याचा प्रयत्न करू नये. हरे 5, कृष्ण. एक मिनिट हा. हा. प्रचंड प्रमाणावर खर्च करून मंदिर किंवा मठ आपण बांधू नये असं म्हटलंय. तर कोण सांगेल हे असं काम सांगितलेलं आहे आपल्याला? कोणी काही गेस करू शकता? पुन्हा सांगता माताजी काय म्हणालात? की हा जो आहे ना तिसरा पॉइंट, प्रचंड प्रमाणावर खर्च करून मंदिर किंवा मठ बांधण्यास उत्सुक असू नये असं का लिहिलेलं आहे, असं का म्हटलंय? तुम्हाला काय वाटतं असं का म्हटलंय? कारण त्याच्यातच वेळ खर्च होतो, डोनेशन गोळा बरोबर. करण्यात. हा, मग आपलं साधनेकडे लक्ष राहत नाही, त्याच्यावरच आपण खूप जोर लावतो आणि आपलं जे आहे ना आपल्यामध्ये रजोगुण यांनी खूप वाढतो. हम्म. हा, म्हणून त्यांनी सांगितलंय की यासाठी आपण उत्सुक असू नये. आता ते 6 गोस्वामी त्यांनी सुद्धा मंदिरं बांधली नाही, पण त्यांच्या पुढे भक्त आले, त्यांनी म्हटलं आमची इच्छा आहे बांधकामासाठी. मग रूप गोस्वामी पुढे गेले आणि त्यांनी अनुमती दिली. बरं, इकडे का म्हटलंय आपण अनेक ग्रंथ वाचण्याचा प्रयत्न करू नये? सांगा बरं का म्हटलंय? हरे कृष्ण, कारण विचारांची दिशा भरकटू शकते. अनेक बरोबर, ग्रंथ अगदी बरोबर. आणि जे मूळ जे आपल्याला जे श्रील प्रभुपादांनी शिकवलेलं आहे ना त्याच्यापासून आपण डिव्हिएट होऊ शकतो. आणि मग आपल्या मनामध्ये सुद्धा क्लॅरिटी येत नाही, खूप कन्फ्युजन असतं. आणि त्यांनी सांगितलंय की जे लोक भागवतावर किंवा भगवद्गीतावर प्रवचने करतात आणि पैसे मिळवतात आणि त्याच्यावर ते जगतात, तर हे सुद्धा त्यांनी सांगितलं हे चुकीचं आहे. आता शुकदेव गोस्वामींनी जेव्हा परीक्षित महाराजांना भागवत सांगितलं तर तेव्हा त्यांनी पैसे घेतले का त्यांच्याकडून? नाही घेतले त्यांनी. तर नाही. आपल्याला सुद्धा लक्षात आलं पाहिजे की हे ज्ञान जे आहे हे आपण अगदी सरळ हाताने हे ज्ञान सर्वांना दिलं पाहिजे. हे फक्त कृष्णासाठी केलं पाहिजे आपण, आपल्यासाठी नाही, स्वतःसाठी काही नाही. बरं, पुढचं 5वा. दैनंदिन व्यवहाराची उपेक्षा करू नये. पुढे 6, मनुष्याने हानी झाली तर शोक करू नये अथवा लाभ झाला तर हर्ष व्यक्त करू नये. 7, साधकाने देवी देवतांचा अनादर करू नये. 8, मनुष्याने कोणत्याही जीवाला अनावश्यक त्रास देऊ नये. 9, नाम जप करताना नाम अपराधांपासून व अर्चविग्रहाची सेवा करताना सेवा अपराधांपासून काळजीपूर्वक दूर राहावे. हरे 10, कृष्ण. हे जे आहे ना नाम अपराध आणि सेवा अपराध ते आपण डिटेल मध्ये 8व्या अध्यायात बघणार आहोत. 10वा, मनुष्याने पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण अथवा त्यांच्या भक्तांचा अपमान कधीही सहन करू नये. म्हणजे असं म्हटलेलं आहे की जेव्हा आपण जेव्हा श्रीकृष्णाचा अपमान केला जातो तेव्हा त्वरित आपण 3 गोष्टी आपल्याला करता येतात. एक म्हणजे तिकडेच आर्ग्युमेंट करायची आणि जो श्रीकृष्णाचा अपमान करतोय त्याला तू चुकीचा कसं वागतोयस हे तुम्हाला दाखवता आलं पाहिजे शास्त्राच्या आधारावर. आपल्याकडे शास्त्रीय ज्ञान स्ट्रॉंग नसेल तर मग इमिजिएटली ती जागा सोडून
आपण जायचं. आणि तिसरं त्यांनी सांगितलंय की हे दोन्ही जरी आपण करू शकलो नाही तर आपण जीव द्यायचा, पण कृष्णाबद्दल वाईट काही आपण ऐकायचं नाही. माताजी इथे एक अनावश्यक शब्द का वापरलाय? मनुष्याने कोणत्याही जीवाला अनावश्यक त्रास देऊ नये, अनावश्यक शब्द का वापरलाय? खरं म्हणजे अनावश्यक म्हणजे बघा, आता समजा जर एखादा पशु आपल्याला त्रास देतोय, आता उदाहरणार्थ एक डास आपल्याला सारखा चावतोय किंवा हे करतोय, तर मग आपण काय करतो सांगा बरं? मारतो ना. पण आपण मच्छरदाणी लावू शकतो. पण आता समजा जर मच्छरदाणी नाहीये किंवा समजा जर एक पशु आहे, एक हिंस्त्र पशु आहे आणि तो तुमच्या पाठी लागला समजा, तर तुम्ही काय कराल? त्याचा बंदोबस्त कराल ना की तुम्ही त्याला त्रास देणार नाही. म्हणजे त्यांनी जर काय तुम्हाला त्रास दिला नाही तर तुम्ही त्रास देणार नाही. आता मला आठवतं आमच्या कॉलनीमध्ये खूप वर्ष झाली, 10-12 वर्ष झाली, एक माकड आलं होतं. आणि ते ऍक्च्युली आमच्या फ्लॅटमध्ये पण आलं आणि इकडे मी फळं वगैरे जिकडे ठेवते तिकडे बरोबर घेतलं, सगळी फळं वगैरे घेतली, उरलेल्या फळांचा नासधूस केला आणि मग मी दुसऱ्या खोलीतून आले आणि मी घाबरले आणि मग त्याला तो माकड लगेच खिडकीतून बाहेर गेला आणि तो खालच्या फ्लॅटवर, म्हणजे 4थ्या मजल्यावर जो फ्लॅट आहे, मी 12व्या मजल्यावर आहे, तर तिकडे तो गेला आणि तिकडे भयंकर त्यांनी उत्पात केला. म्हणजे त्यांनी चादरी वगैरे फाडल्या आणि बरंच काय काय त्या माकडांनी केलं. मग ही लोक पण घरची घाबरली, त्यांनी रूम लॉक केलं. मग रूम लॉक केल्यानंतर त्यांनी ते अॅनिमल वेलफेअर च्या लोकांना फोन केला. मग ते आलं, पण ते भयंकर अगदी काय म्हणतात तसं वाईल्ड असं झालं होतं. मग त्यांनी मला वाटतं कसला स्प्रे मारून काय करून त्याला झोपवलं, मग त्याच्या डोक्यावर पोतं घातलं, मग त्याला घट्ट बांधलं आणि अशा परिस्थितीत घेऊन त्याला त्यांनी जंगलात वगैरे कुठेतरी सोडलं. तर आता इकडे हा त्रास देणं त्या पशुला आवश्यक होतं की नाही? हो, नाही. बरोबर. नाही. पण गरज इकडे होती. तुमच्या जीवावर करायचं. तर आपल्या बेतलेला आहे. स्वतःला तो जर वाचवणं. हो. तुम्हाला चावला आणि तुम्हाला रेबीज झालं तर काय? नाही, ते हार्मफुल आहे आणि बरोबर आहे. मग हे आता बरोबर आहे की नाही बरोबर आहे. राजेंद्र पाटील प्रभूजी? हो हो हो, बरोबर आहे. म्हणून अनावश्यक त्रास देऊ नयेत. माकडांनी काही केलं नाही बरं. आता समजा जर ते माकड माझ्या घरातून फळं वगैरे घेऊन गेलं आणि त्यांनी कोणाला त्रास नाही दिला, गेलं बाहेर झाडावर गेलं, खात बसलं, झालं, ठीक आहे, इथपर्यंत आपण त्याचा त्रास सहन करू शकतो. पण जर ते आपल्यावर आलं की आता हे कोणाला चावेल आणि ते इतकं वेड्या वेड्यासारखं वागत होतं की पुढे काय करेल हे सांगायला येत नव्हतं. माताजी म्हणून आमच्या अनावश्यक त्रास, इवन श्रील प्रभुपादांनी हे पण सांगितलंय की डास ला तुम्ही अनावश्यक त्रास देऊ नका. मग तुम्ही मच्छरदाणी वापरा, तुम्ही हे वापरा, आपलं काय म्हणतात ते ओडोमास किंवा मॉस्किटो कॉईल असं वापरा. पण इतकं करून सुद्धा जर डास आला तर आपण मारतो त्याला. तुम्ही हरे कृष्ण म्हणून मारला तरी चालेल. मग तेव्हा श्रील प्रभुपाद काय म्हणतात, यू हॅव द राईट, कारण ही इज चार्जिंग ॲट यू विथ हिज वेपन. शस्त्रांनी तो तुम्हाला अटॅक करायला आलेला आहे. आता तुमचं रक्षण तुम्हाला केलंच पाहिजे बरोबर. ना. म्हणजे आपण आजारी पडलो की मग काय? हा, बरोबर. तर असा इवन मुंग्या आहेत, तर मुंग्याला तो कसला तरी खडू मिळतो ना, आपण याच्यावर लावतो ओट्यावर वगैरे. हे आता जर तुम्हाला खूप साऱ्या मुंग्या दिसल्या आणि ते खडू काढून जरी त्या जात नाही तर आपण पेस्ट कंट्रोलला फोन करतो की नाही? हो. पण तिकडे आपली इच्छा असते का त्रास द्यायची त्यांना? नाही.
नाही, पण आपण सुद्धा आपल्यावर सुद्धा काही रिस्ट्रिक्शन्स आहेत. हम्म. त्याच्यामुळे इकडे असं म्हटलंय. हम्म. बरोबर. बरं, आता एक मिनिट हा. आता यानंतर परत त्यांनी काही महत्वपूर्ण नियम दिलेले आहेत. हे मला वाटतं 21 to 59 असे आहेत, पण इकडे त्यांनी ते हे नाही दिलेले आहे. तर ते आपण वाचूया. आता कोण वाचतंय? मी वाचू का? हा, हरे वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यानंतरचे महत्वपूर्ण नियम खालीलप्रमाणे आहेत. 1. मनुष्याने आपल्या शरीरावर वैष्णवाचे चिन्ह असलेला तिलक धारण करावा. यामागची कल्पना अशी की ज्याच्या अंगावर तिलक आहे त्यांना पाहताच इतर लोक त्वरित श्रीकृष्णाचे स्मरण करू शकतील. भगवान चैतन्य महाप्रभूंनी म्हटले आहे की ज्याला पाहिल्यावर श्रीकृष्णाचे स्मरण होते तो वैष्णव होय. त्यामुळे इतरांना श्रीकृष्णाचे स्मरण करून देण्यासाठी एका वैष्णवाने तिलक धारण करणे अतिशय आवश्यक आहे. हरे कृष्ण. 2. आता तिलक जो आहे ना, हा. तर आता तुम्हाला माहिती आहे ना कसा असतो तो. तर त्याला ऊर्ध्व पौंड्र असं म्हणतात. आणि या ज्या 2 रेषा आहेत ना, त्या 2 रेषा म्हणजे कृष्णांचे चरण कमळ आहेत, कृष्णांचे पाय आहेत. आणि त्याच्यावर आपण ही तुळस वाहतोय तुळशीपत्र. श्रीकृष्णांना. तर जेव्हा आपण असा विचार करून तिलक लावतो, तर समजून घेऊन जेव्हा आपण तिलक लावतो तेव्हा त्याला खूप महत्व आहे. आणि पुढे तुम्हाला 7व्या अध्यायामध्ये आहे की जो तिलक रोज धारण करतो त्याला कधीच यमलोकात जावं लागत नाही, तो थेट वैकुंठ लोकात जातो. तर हे सुद्धा खूप महत्वाचं आहे की तिलक जो आहे तो आपल्याला धारण केला पाहिजे. पुढचं वाचा माताजी. हरे कृष्ण. 2. तिलक धारण करते वेळी मनुष्याने कधी कधी शरीरावर हरे कृष्ण मंत्रही लिहावा. तुम्ही बघितलंय का वृंदावनामध्ये वगैरे तो एक असा स्टॅम्प सारखा मिळतो, हरे कृष्ण. आणि म्हणजे भक्त येतात ते त्यांच्या इकडे हातावर हरे कृष्णाचा स्टॅम्प मारतात. बघितलंय का तुम्ही? नाही. हो, पाहिलं. पाहिलंय ना? हो. हा, बरं, आता पुढे. हरे कृष्ण. 3. अर्चविग्रह आणि आध्यात्मिक गुरु यांना अर्पण केलेली फुले आणि फुलमाळा स्वीकारून मनुष्याने त्या आपल्या शरीरावर धारण केल्या पाहिजेत. आता हे तुम्ही बघितलं असेल इस्कॉन मध्ये बरेच वेळेला आरती झाल्यानंतर ते फुलांची माळ अशी जे भक्त उभे असतात अशी टाकतात ते, किंवा कृष्णाला वाहिलेली फुलं. मग ती काही डिवोटीजना मिळतात. हार ज्यांना मिळतो ते हार धारण करतात. कारण हार जी कुठली गोष्ट श्री कृष्णाने वापरलेली आहे त्या गोष्टीला अनन्य साधारण महत्व आहे. खूपच ती एक्स्ट्राऑर्डिनरी असते, दिव्य असते आणि भक्तीमध्ये आपल्याला त्याचा लाभ मिळू शकतो. आता उदाहरणार्थ म्हणजे मी तुम्हाला सांगितलंय, परत सांगते की बघा, आता आपलं जे हृदय आहे ते अगदी पूर्ण ते मटेरियली कॉन्टॅमिनेटेड आहे. आपल्या मनामध्ये फक्त आणि फक्त भौतिक इच्छा असतात, एखाद दुसरी आध्यात्मिक इच्छा असू शकेल. मग हे जे मटेरियल कॉन्टॅमिनेशन आहे, भौतिक कल्मश आहे, ती सगळी आपल्याला साफ करायचं असेल तर त्याला उपाय म्हणजे काय? हे सगळे उपाय, मुख्य उपाय म्हणजे चॅन्टिंग.
जे आपण केलंच पाहिजे. आणि चॅन्टिंगला ज्या गोष्टी ची आपल्याला मदत लागते त्या सगळ्या या गोष्टी आहेत की श्रीकृष्णाने घातलेला जो हार आहे तो आपण काही वेळ घातला, किंवा तुम्ही तुलसीला रोज पाणी दिलं, किंवा वडाच्या झाडाला तुम्ही प्रणाम केला, तर या सगळ्या गोष्टी आपल्या साधनेसाठी महत्वाच्या आहेत. कारण आपली जी भौतिक कल्मश आहे ना ती कशी, म्हणजे आता समजा जर माती तुमच्या अंगाला खूप लागली आहे, तर जेव्हा तुम्ही शॉवर घेता तर पहिल्यांदा शॉवर मध्ये सगळी माती जात नाही. हा, तर मग काय करावं लागतं, आपल्याला दीर्घकाळ पाण्याखाली उभं राहावं लागतं. त्याचप्रमाणे आपली भौतिक कल्मश इतकी आहेत की आपल्याला ते पूर्ण साफ करायला या गोष्टींचा सुद्धा आधार घ्यावा लागतो. हा, आता पुढचं. माताजी आता क्लास आहे 4 वाजता. बरं बरं, ठीक आहे, म्हणून- माझंही संपतंयच आता, पण तुम्ही निघा. हो चालेल. बरं, आता कोण वाचतंय? चौथा. माताजी मी पण लिव्ह करतोय. हो. बरं, सगळ्यांना आहे का क्लास? हो ना, तो किड्स बॅच आहे. किड्स बरं, बॅच बरं. करतोय ना, घेतोय. Kids batch. बरं, मग आपण नंतर घेऊया का पुढे? प्रभूजी पण घेतात ना ते बरं वाचन बरं, घेतात. चालेल. मग सगळं आता तुम्हाला उद्या वेळ आहे का? जर मी 2:30ला वगैरे घेतला तर 2:30 ते 2:15. चालेल चालेल, मला हो चालेल. चालेल चालेल चालेल? हो बरं, चालेल मग मी प्रयत्न करते आणि हो. तसं ग्रुपवर मेसेज पाठवते. चालेल चालेल हा, हरे कृष्ण. आणि ते नसेल तर रविवारी वेळ आहे का तुम्हाला 2:30 ते 2:15? तरी चालेल. बरं, चालेल, मग मी तसं ग्रुपवर टाकते. मग आता एंड करते मी. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव की जय. श्रील प्रभुपाद की जय. सगळेजण म्हणा, हरे कृष्णा कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरी बोल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा हरे हरे बोल. कृष्ण माताजी.